कधी कधी चालता चालता रस्ताच सापडत नाही, परंतु काही अशी ठिकाणं असतात त्या ठिकाणापर्यंत पोचण्याकरता रस्ताच नसतो. अशा वेळी करायचं काय असतं? त्या ठिकाणापर्यंत पोचण्याची जिद्द जर मनात असेल ना, तर चालायला सुरुवात करायची. ज्या वेळेला निर्धास्तपणे आपण चालत असतो ना, त्यावेळेला अस्तित्वात नसणारा रस्ता अस्तित्व घेतो, म्हणजे रस्ता निर्माण होतो आणि त्या रस्त्यावर चालण्याचा आनंदच काय वेगळा असतो.